नमस्कार. कविता सादर करते वसुंधरा घालतीये साद. गाड्या आणि कारखाने धूर रोज ओकतात, प्रगतीच्या आडून नेहमी श्वास माझा रोखतात. गाडीशिवाय बाहेर न पडण्याचा यांचा चालतोय हे का? वसुंधरा घालतीये साद, मित्रांनो हाक तिची ऐका. नदीचे झालंय गटार केव्हाच, सोडलंय सांडपाणी आणि शुद्ध पाणी मिळवण्यासाठी बापड्या फिरतात रानोवणी. आटलेत सारे जलस्रोत, प्रसंग आलाय बाका. वसुंधरा घालतीये साद, मित्रांनो हाक तिची ऐका. विकासाच्या नावाखाली हजारो झाडं कापली जातात आणि जंगलातले लाखो पशुपक्षी रोज बेघर होतात. या साऱ्याच्या संरक्षणाचा नाही घेत कोणी ठेका. वसुंधरा घालतीये साद, मित्रांनो हाक तिची ऐका. पाणी घेतोय रोज विकत, हवाही घ्यावी लागेल. आयुष्यभराच्या कमाईइतके मोल द्यावे लागेल. हवा पाणी विकत घेण्याचाही मिळणार नाही मोका. वसुंधरा घालतीये साद, मित्रांनो हाक तिची ऐका. विकास आहे आवश्यक, पण वृक्षतोड कटाक्षानं टाळा, तरच कमी होतील धरणी मातेच्या झळा. नटवूया पुन्हा धरणी आईला, पांघरून हिरवा शिला. ऐकून हाक वसुंधरेची, चला जपूया तिला. ऐकून हाक वसुंधरेची, चला जपूया तिला. ही वसुंधरेची आर्त हाक मला ऐकू आली आणि मग मी काय करायचं ठरवलं. प्लास्टिकला करते बाय बाय कापडी पिशवी हाती धरून. प्लास्टिकला करते बाय बाय कापडी पिशवी हाती धरून. ओला सुका कचरा देते वेगळा करून. फक्त म्हणत नाही बसले उकाडा वाढलाय फार. फक्त म्हणत नाही बसले उकाडा वाढलाय फार. ग्रीन आर्मीच्या साह्यानं झाडं लावली 7,000. वृक्षमित्र म्हणवून घेताना आनंद वाढतोय दिसा माझा. स्वतःला वृक्षमित्र म्हणवून घेताना आनंद वाढतोय दिसा माझा. आणि पिंपळवनच्या साथीनं घेतलाय निसर्ग संवर्धनाचा वसा. या माझ्या कवितेला सकाळ आयोजित मी पर्यावरण सखी स्पर्धेत तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. धन्यवाद.